मस्तपैकी हे आपले मालवणी बन्स रेडी झालेले आहेत. तर बघू शकतात मस्त असे फ्लफी आणि मोमो झालेले आहेत. चहाबरोबर मस्त असं नाश्त्यासाठी एकदम भारी असा बेत आहे ह्या. तर हे कसे बनवले तर ह्याची आज मी तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. ते अतिशय उत्तम असे लागतात. हे चहाबरोबर तर एकदम अप्रतिम. तर हे आपल्याला मैद्यापासून बनवतो आपण. तर आता साहित्य बघा, हा मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, खायचा सोडा आहे, मीठ आहे, जिरं आहे आणि हळद घेतलेली आहे आणि हे गूळ घेतलेले आहे मी आणि ही पिकलेली केळी आहेत. तर तुम्ही साखर पण वापरू शकतात आणि दही घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर आपलं सगळं पीठ हे आपल्याला दह्यामध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही साखरेचा पण वापर करू शकतात, पण इथे मी गुळाचा वापर केलेला आहे. तर आता हे मी दही घेतले. दही तुम्ही नेहमी फ्रेश घ्या, नाहीतर आंबट असेल तर थोडीशी चव बदलते. तर आता आपण खूप पदार्थ बघतो, पण हे आता मी बन्स बनवणार आहे ते पिकलेले केळ्यापासून बनवणार आहे. तर हे पिकलेली केळी घेतलेली आहेत मी 4. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर ही बघा, आपल्याला काय करायचे, केळी हे ना जास्त पिकलेलीच घ्यायला पाहिजे, जेणेकरून ना ती लवकर त्याच्यामध्ये मॅश होतील. तर आता हे बघा, मी सालं काढून घेणार आणि किसणीने ह्याला किसून घेणार. पण आता मी किसते ह्याला, पण ते ना किसता किसता जास्त पिकलेली असल्यामुळे ना केळी त्याचे तुकडे पडायला लागले. मग मी काय केलं, हातानेच ते मॅश करून घेतली. तर लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि दुधाचा पण वापर करायचा नाही आहे. आपल्याला हे पीठ नुसतं दह्यामध्ये मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुकडे पडलेत केळ्याचे. तर आता मी काय करणार, सगळी केळी ना हाताने अशी कुस्करून घेणार आहे, कारण काहीच उपयोग नाही किसणीने किसून पण. आता हे बघा, मस्तपैकी हाताने कुस्करून झाली. तर अर्ध्या किलो मैद्याला मी 4 केळी घेतली होती, जास्त मोठी पण नव्हती, मीडियम होती. आणि दही तुम्हाला मी घेतलेलं आहे 1 पेला, पण ते थोडं थोडं करून तुम्हाला जेवढं तुम्हाला लागतं तेवढंच घालायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना मी मीठ घालून घेणार आहे. तर तुम्ही लक्षात घ्या, एखादा गोड पदार्थ तुम्ही बनवताना त्याच्यामध्ये किंचित असं मिठाचं प्रमाण घालायलाच पाहिजे, जेणेकरून आपला पदार्थ अतिशय रुचकर लागतो. तर आता हे बघा, ह्याच्यामध्ये मी जिरं घालणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही जे बन्स बनवतात ना त्याच्यामध्ये जिरं हे तुम्हाला घालायचंच आहे. जिऱ्यामुळे एक वेगळाच फ्लेवर येतो बन्सला. तर हे गोव्यामध्ये जास्त प्रमाणात बनवतात, तर आपल्याला त्याच्यामुळे ह्याचं जास्त असं नॉलेज नाही, पण हे खायला चहाबरोबर अतिशय उत्तम लागतात. आता मी ह्याच्यामध्ये हळद वगैरे घालून घेतले. आता आपल्याला हे मिश्रण ना एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव म्हणजे कसं, केळ्याचं आपल्याला ह्याच्यामध्ये अजिबात असे तुकडे ठेवायचे नाही आहेत. तर हे ना व्यवस्थित हे करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आता ह्या स्टेपला मी त्याच्यामध्ये गूळ घालणार आहे. तर गूळ ना हे मी किसून घेतलेलं आहे. किसून का घेतलं आहे, तर आपलं जास्त वेळ जाणार नाही आहे, नाही तर आपण तुकडे घेतले ना तर ते वितळायला थोडा टाईम लागतो. तर किसून घेतल्यामुळे कसं ह्या मिश्रणामध्ये ते पटकन एकजीव होणार. तर तुम्ही ना साखर, तुम्हाला गूळ जर चालत नसेल तर तुम्ही साखर मिक्सरला लावून त्याच्यामध्ये टाकू शकतात. आणि तुम्ही बोलाल तर हे प्रमाण तर अर्ध्या किलोला मी पाव किलोपेक्षाही जास्त घेतलं आहे. तर तुम्हाला गोड जर आवडत असेल तर तुम्ही जास्त पण प्रमाण घेऊ शकतात. तर लक्षात घ्या, आता आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जेव्हा हे ढवळताना त्या एका बाजूनेच ढवळायचं, मध्ये मध्ये असं इकडे तिकडे करायचं नाही. तुम्ही जेव्हा हे एका बाजूने असं ढवळाल ना तेव्हा ते लगेच तुमचं म्हणजे कमी वेळामध्ये एकजीव होतं. आणि असं इकडे तिकडे हात करून घातलात ना तर थोडा टाईम लागतो. आता ना आपल्याला याच्यामध्ये दही घालून घ्यायचं. दही हे फ्रेशच घ्यायचं आहे, तुम्हाला लक्षात घ्या. आता तुम्ही बोलाल दह्याचं प्रमाण काय, तर मी आता हे पहिल्यांदा 4 चमचे घातलेले होते. हे छोटे चमचे जे आपण नाश्त्याला वगैरे यूज करतो असे. तर आता मी 4 ते 5 चमचे ह्याच्यामध्ये दही घातलं आहे. पहिल्यांदा आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त दही घालून नाही घ्यायचं आहे. पहिलं आपल्याला हे थोडंच दही घालायचं आहे, कारण आपल्याला पिठाचं प्रमाण बघायचं आहे की आतमध्ये कसं आपण हे मळलं जाणार पीठ. हे आपल्याला एक प्रकारचं आपण चपातीला जसं पीठ मळतो ना तसंच सेम बनवायचं आहे, कारण आपल्याला बन्स बनवायचे आहेत आणि ते लाटून बनवायचे
बनवायचे असतात, त्याच्यामुळे त्याचं पीठ हे आपण चपातीला नॉर्मली मळतो ना तसंच मळायचं आहे. फक्त एक लक्षात घ्या, जे आपण पीठ मळायला घेऊ ना त्याच्या अगोदर जर आपण हे मिश्रण केले ते एकजीव व्हायला पाहिजे व्यवस्थित, जेणेकरून त्याच्यामध्ये तुकडे राहणार नाही आणि आपले बन्स मस्त असे फ्लफी होणार आहेत. तर हे थोडं टाईमवालं काम आहे. कारण असं का म्हणते मी, कारण हे आपण लगेच नाही बनवू शकतो. एकतर तुम्ही 3-4 तासाने बनवू शकतात किंवा रात्रभर 6 ते 7 तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी बनवू शकता. आणि लक्षात घ्या अजून एक महत्त्वाची गोष्ट, ह्याच्यामध्ये आपण मैदा वापरतोय, त्याच्यामुळे जेव्हा आपण हे पीठ मळू ना तर मैदा आपल्याला एकसाथ ह्याच्यामध्ये घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून घालायचं. असं मी का बोलते, कारण तुम्ही हे जेव्हा पीठ मळता ना तेव्हा तुमच्या पण लक्षात येईल आपण ह्याच्यामध्ये गुळाचं प्रमाण घातलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ना जेवढा तुम्ही याच्यामध्ये मैदा घालाल ना तेवढं तुमचं पीठ थोड्या वेळाने पातळ होत राहणार, कारण गुळामुळे या पिठाला पाणी सुटणार. त्याच्यामुळे लक्षात घ्या, जास्त आपल्याला याच्यामध्ये पाणी वगैरे न वापरता, दही पण न वापरता थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं आहे, नाहीतर कसं ह्याला पाणी सुटत राहणार आणि सारखं पीठ हे मऊ होणार. आता हे बघा, तुम्ही बघू शकता की आता हे पीठ पण बघा जास्त असं घट्ट नाही आहे, मऊ नाही आहे, तरी पण ह्याला थोड्या वेळाने लगेच पाणी सुटणार. तर त्याच्यामुळे मी काय करते ते तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्ही आता बघू शकतात. आता हे पीठ तर तुम्हाला घट्ट वाटतंय बघा, मी दाखवते तसं सेम जसं चपातीचं असतं तसं वाटतंय, पण थोड्या वेळाने बघायला असं थोडंसं असं किंचित ओलसर दिसणार, पाणी सुटल्यासारखं. आता मी काय केलं, ह्याच्यामुळे ना परत ह्याच्यामध्ये 2 चमचे टाकून ना पीठ मळून घेणार. आणि हे बघा, आता मी हे सोडा आपण लास्टला ह्याच्यात घालायचा आणि मी आता किंचित 1 चमचा ह्याच्यावर दूध घातलं आहे. का घातलं आहे, कारण आपला सोडा नाही तर ह्या पिठामध्ये मिक्स नाही होणार, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं दूध घातलं आणि मळून घेतलं. आता हे ना पीठ ना बघा असं थोडंसं ओलसर दिसतं आहे. आता मी काय केलं, 2 चमचे मैदा ह्याच्यावर वरून टाकून हे पीठ ना परत मळून घेतलं. आणि लक्षात घ्या, आता तुम्ही म्हणाल की हे 7 ते 8 तास फ्रीजमध्ये कशाला ठेवायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये सोडा घातला आहे, तर सोडा फुलायला थोडा टाईम लागणार. तर तुम्हाला हे जर लवकर बनवायचं असेल ना तुम्ही 3 ते 4 तास बाहेर ठेवून नंतर पण बनवू शकतात. आणि नाश्त्याला जर तुम्हाला हे वापरायचं असेल तर तुम्ही 6 ते 7 तास फ्रीजमध्ये ठेवून सकाळी हे बन्स तुम्ही बनवू शकता. ते बघा, तुम्हाला दिसतंय ना त्याच्यावर थोडंसं ओलसरपणा आहे बघा, पीठ बघा थोडंसं ओलसर दिसतंय, त्याच्यामुळे कसं ते अजून ओलसर होणार, म्हणून मी अगोदरच ना थोडंसं पीठ लावणार आणि व्यवस्थित हे करून घेणार. आणि थोडासा नंतर त्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आणि मस्त गुळगुळीत असं करून एका भांड्यामध्ये ते पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी आता तेलाचा हात लावते का, कारण ते पीठ नाही तर चिकटणार आहे आणि आपण सोडा घातल्यामुळे कसा थोडंसं. आणि लक्षात घ्या, हे सगळं प्रमाणात तुम्ही घ्यायचं आहे, जे काही साहित्य घेणार आहात ते, कारण कसं आहे आता तुम्ही ना सोडा तुमचा थोडा जरी जास्त झाला ना तरी पण ना ह्या बन्सला ना लालसर पिठाला कलर येणार. तर आता मी थोडंसं ह्या भांड्यामध्ये काढून घेते पीठ, पण मी ह्याच्यात ठेवणार नाही आहे, परत त्याच टोपामध्ये मी धुवून ठेवणार आहे, कारण सोडा घातल्यामुळे पीठ आपलं हे फुलणार आहे आणि ते बाहेर येणार आहे, त्याच्यामुळे एवढ्याशा भांड्यात ठेवून उपयोग नाही आहे. तर मी परत तो धुवून जो टोपामध्ये मी मळलं होतं ना त्याच भांड्यामध्ये गोळा मी ठेवून देणार आहे. आता बघू शकतात तुम्ही पिठाचं स्ट्रक्चर बघा कसं चपातीला आहे तसं आहे. जेव्हा मी त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकले तेव्हा चिकचिकीत वाटत होतं, त्याच्यानंतर मी 2 चमचे मैदा टाकून परत व्यवस्थित मळून त्याला तेलाचा हात लावून व्यवस्थित गुळगुळीत केलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकतात. आता आपल्याला हे पीठ ठेवून द्यायचं आहे. हे बघा, मी रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलं कारण मला हे सकाळी नाश्त्यासाठी बनवायचं होतं. आता हे पीठ तुम्हाला ना बाहेर काढल्यावर ना थोडंसं घट्ट वाटणार, पण हे घट्ट असलं ना तरी तुम्ही जेव्हा हे बनवायला घ्याल ना तेव्हा त्याचे ना 2 भाग करून ना पळपटावर व्यवस्थित तुम्ही थोडंसं तेलाचा हात लावून व्यवस्थित त्याला मळून घ्या, कारण खालून तर ते मऊ असणार पण वरून थोडं कडक असणार, कारण त्याच्यामध्ये आपण गूळ घातलेला आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं त्याच्यामुळे. तर आता हे बघा, मी आता ह्याचे मस्तपैकी मळून गोळे बनवून घेणार आहे. तर मी काय केलं, आपला वेळ वाचवायला पाहिजे कारण तेल गरम झालेलं असतं, जास्त वेळ होता कामा नये, म्हणून ना मी पीठ व्यवस्थित मळलं आणि त्याचे ना छोटे छोटे गोळे करून घेतले. आता हे बघा, एका साईडला मी कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे ना लाटून घ्यायचे आहेत गोळे व्यवस्थित.
तर ना हे ना पटकन असं करायला गेलात ना तुम्ही ते पळपटाला चिकटणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जास्त ह्याच्याला पिठाचं प्रमाण नाही घ्यायचं आहे. थोडंसंच पीठ लावून ना आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत आणि लाटण्याची पण एक पद्धत आहे. तर ना आपल्याला आहे ना थोडेसे हे बघा जाडसर ठेवायचे आहेत, जास्त पातळ नाही करायचे आहेत, नाहीतर ते व्यवस्थित फुगणार नाही. तेल पण आपलं आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवते ह्याच्यामध्ये एक टाकून, हे बघा. आणि जेव्हा तुम्ही हे तेलामध्ये टाकणार ना, गॅस तुम्हाला एकदम फास्ट नाही ठेवायचं, हे लक्षात घ्या. कारण तुम्ही जर गॅस फास्ट ठेवलात ना तर लगेच ते ना काळपट होणार, करपणार आणि आतमध्ये पाहिजे तसे भाजले जाणार नाहीत, ते तळले जाणार नाहीत, लक्षात घ्या. हे बघा लगेच याचा कलर चेंज झालेला आहे आणि ते फ्लफी झालेले आहेत मस्तपैकी. तर बघू शकतात तुम्ही, हे बघा. तर असं करून ना मी थोडे काढून घेतलेत, कारण हे सगळं दाखवायला गेलं तर वेळ खूप जातो. ते बघू शकता तुम्ही, मस्त एक असे मालवणी बन्स तयार झालेले आहेत. गोव्यामध्ये हे भरपूर बनवतात नाश्त्याला. तर हे बघा, आणि तुम्ही ना थोडं पीठ कमीच लावा, कारण माझ्या हातातनं थोडंसं जास्त पीठ लागलं गेलं, त्याच्यामुळे कढईमध्ये तेल बघा खालून थोडंसं ते पीठ सगळं कढईमध्ये आलं आहे. तर तुम्ही थोडंसं तेल लावून हे करू शकतात. हे बघा आपले मालवणी बन्स मस्तपैकी रेडी झालेले आहेत. तर त्याच्याबरोबर गरम गरम चहा. तर मी आता तुम्हाला दाखवते आता हे तोडून, तर तुम्हाला वाटेल नाही तर मी असंच बोलते. त्याचं हे बघा, जशी आपली पुरी असते ना तसंच आहे, फक्त हे जाड असतात थोडे आणि आतमधून बघू शकतात